अंगठी बहादर बाप होता महाराज, अंगठी बहादर गडी. हो, धोतर दाढीला साबण नाही. अंगठी बहादर गडी पण गुरुजीला भेटला तर सांगायचा पोरे मेला तरी चालेल पण हाय काही करायचं नाही. आणि आम्ही अडीचचं शाळेत घातलंय. क्रांती करायची आम्हाला, क्रांती. काय क्रांती करायला निघल्या. अरे 2.5 वर्षाचं पोर कोण शाळेत घालेलं काय आखली आहे का नाही. काही त्याला चड्डी नेसता येईन, बुट नेसता येईन. काय पुढं व्हायचं ते जगणारच नाही ना. असं चालत ते दप्तरानं. माझं होतं इंग्लिश मिडियमला, मी काढून घेतलं माझं. आपल्याला एकच आहे, कुठं झटी करीत माझं. ते असं चालायचं. 9 वय आहे त्याला पहिलीला. मी म्हणलं नको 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 नको, तू नाही शिकला तरी चालन पण ते गेला मध्येच म्हणजे परत होणारही नाही म्हणजे ते झटेच ना.